मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पुणे दौऱ्याची सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरे पुण्यात सभा घेणार होते, मात्र ऐनवेळी ही सभा पुढे ढकलण्यात आल्यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलंय. यावरून शिवसेना नेत्या आणि अभिनेत्री दीपाली सय्यद यांनी राज ठाकरेंवर खोचक शब्दात टीका केली आहे. त्यानंतर आता त्यावरून मनसेनं दीपाली सय्यद यांना खुलं आव्हान दिलंय. शिवसेनेच्या वळचणीला गेलेल्या दीपाली सय्यद यांचा नाव बदलण्याचा इतिहास सांगत सरडाही रंग बदलत नाही इतकी तुम्ही नावं बदलता अशी टीका मनसेचे प्रवक्ते अखिल चित्रे यांनी केली आहे. अवसरवादी ताई तुम्ही, तुमचं धड तुम्हाला नाव माहीत नाही. प्रत्येक वेळा राजकारणासाठी नाव बदलणाऱ्या तुम्ही. 2014 साली अहमदनगरमधनं निवडणूक लढवली तर नाव दीपाली सय्यद. 2019 शिवसेनेतनं निवडणूक लढवली मुमरा कळव्यातनं तर नाव सोफिया जहांगीर सय्यद. शिवसेनेत आणि शिवसंग्राममध्ये असताना प्रचारासाठी नाव काय तर दीपाली भोसले सय्यद. वारंवार राजकारणासाठी स्वतःचं नाव बदलणार आहे तुम्ही. अवसरवादी नेत्या असं म्हणावं लागेल तुम्हाला. अवसरवादी ताई तुम्ही. तुम्ही इतरांना नावं ठेवता, तुम्ही इतरांबद्दल बोलता, तुम्हाला काय उत्तर द्यायचं? म्हणून तुम्हाला इतके दिवस वाईड बॉल म्हणून आम्ही कोण उत्तर देत नव्हतो. पण वारंवार तुम्ही एकच गोष्ट जर म्हणत राहाल तर आता फक्त तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही इतके जे नाव बदलतात ना, इतकं तर गिरगिट रंग नाही बदलत जितकं तुम्ही नावं बदलले. तुमचा जो काय प्रवास आहे ना 2014 आप ते शिवसंग्राम ते शिवसेना, विचार बदलत जो प्रवास आहे आणि नाव बदलत जो प्रवास आहे, आधी त्या नाव बदलण्यामागेचं रहस्य जो आहे ना तो आधी तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगा, नंतर हिंदुत्वाच्या आणि शिवसेनेच्या बातम्या आणि बाळासाहेबांच्या विचारांबद्दल बोला. आम्ही अपेक्षा करतो की तुम्ही उत्तर द्या. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.